सुगंध खूप छान सुटला पण हळदीचा. मी म्हटलं का भाकरी हवी, नाही तर मग खाण्यामध्ये मजा नाही आहे. ही बघा भरपूर झाली आहे चटणी, भरपूर बनेल, चांगलं झालं आता. चला हे बघा ती, तुम्ही मला सांगा मी बरोबर केले का चूक केले ते. काय काढलं सकाळीच? पालक पापडी घे त्यातली काढून थोडी. आधी नाश्त्याचं काढते. थंड हवा सुटली आहे आज परत. परत गार वाढलं, गारठ पडणार परत आहे. थंडी एक मिनिट उभी राहा, पूर्ण होते. काय आला? वारा म्हटलं लय सुटला आहे. थंड आहे खूप. टोमॅटो पण काढ ना तिथले, टोमॅटो पण लाल झालेत काय काय. नंतरला आता उशीर होईल मला, आता नाश्ता बनवला पहिला. लांब लचक वाढले आहे, पुढे पानं आली, तिथे तिथे दोन फुलं आले आणि मध्ये काहीच नाही. स्प्रे नाही केला, कटिंग केली आता पहिला. सगळं फुल्ला केला, तिथं ऊन बिन लागायला पाहिजे ना त्या मुला बिला नाही त्याच्यात. मग सर्व गचाड होता ते सगळा. त्या दुसऱ्या वेळीचा पण होता, वाढणार. तर ही बघा आपली हळद आहे ना, अशी खलबत्त्यामध्ये ना कुटून घेतली. इतकीच झाले बघा तयार. आता ही मिक्सरला वाटून घेते आणि चाळून घेते. ह्यातले जे मधले कोंब आहेत ना ते भरपूर निघालेत, ते मी म्हणजे वेगळे करून ठेवलेत. आपल्या बऱ्याच ताईने सांगितलं होतं की ह्या पद्धतीने कर म्हणून, आणि तसंच मी आता करायला घेते. आता ही ना मिक्सरमध्ये वाटून झाल्यावरती पूर्ण तयार झाली का तुम्हाला मी दाखवते नंतरला. सुगंध खूप छान सुटला पण हळदीचा. आणि ते दुसरे कंद होते ना, मातृकंद, ते शेण वगैरे आणि राख वगैरे लावून ना मी ठेवून दिलेत व्यवस्थित पॅक करून. ते पावसामध्ये म्हटलं कामाला येतील आपल्याला. चला आता हे करून घेते पटकन. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मी सकाळी सकाळीच निघाले रानात जायला. रानात म्हणजे फारसं असं लांब न जाणार, इथे जवळच जाणार आहे. आपल्याला हवीत हिरवी करवंद, चटणी बनवायची आहे. चटणी खायची ना खूप इच्छा झाली. म्हणजे मला वाटतं 4-5 दिवसापूर्वी बघा दाखवलं होतं तुम्हाला, तिथपासून अगदी मनामध्ये नाही चटणी बनवायची. तर आज म्हटलं जाऊन काढून घेऊन येऊया पटकन. ऊन बघा कसलं पडलं आहे, जास्त नाही वाजलं तरी पण बघा कसं कडाक्याचं ऊन आहे. तर मला वाटतं एक 3-4 मिनटं लागतील आपल्याला जायला तिथे. पिकायला अजून वेळ आहे, मला वाटतं एप्रिलच्या एंडिंगपर्यंत करवंद पिकतील आणि मग पिकलेली करवंद आपल्याला खायला मिळतील. आंब्याची चटणी म्हणजेच कैरीची चटणी पण खूप मस्त बनते. पण यावर्षी ना आंब्यांना मोहर कमी आहे ना मोहर. अजून मोहरलीच नाही मोहर खूप कमी, म्हणजे अगदी काय म्हणे रायवाळी आंबे असतात त्यांना पण मोहर नाही आलेला आहे. काजूंचा मोहर आहे ना भरपूर आलेला आहे. आता बघू कधी आंब्याचा मोहर धरेल ते. बस झालं आपल्याला, जास्त नको आहे. पुण्याच्या बाबांनी बघा पानं घेतले ठेवायला, म्हणजे चिक लागतो ना हाताला. हे बघा किती फुलारले करवंद. आपण इथे रस्त्याजवळच काढूया, जास्त आतमध्ये नको. करवंद पण सुकून ठेवतात ना कच्चीवारी, टाकतात ना मच्छीमध्ये वगैरे, सुक्या मच्छीत वगैरे टाकतात. पण ते कैरी मस्त लागते सुकून. हां त्याशी आपण इकडनंच काढली होती ना. हे बघा हे जवळचं आहे, म्हणजे इकडनं आपण काढू शकतो. कुठं दिसत आहेत पण आहेत. हे बघा हा आज मस्त अशी चटणी कैरीची आणि त्या जोडीला भाकरी. चटणी म्हटलं का भाकरी हवी, नाही तर मग खाण्यामध्ये मजा नाही आहे. हे बघा इथे खाली बारीक उलट जास्त आंबट नसतात.
फुलं बघा कशी सफेद सफेद फुलं आहेत त्याची. फुलं छान आहेत ना. बनवला बनवायचा प्रयत्न करू. कुणाच्या बाबा ते खोला बनवतात. खोला आरोही आणि मृण्मयीने शिकवलं ना आपल्याला. काटे भेटले. बघितलंय आपण कसं ते आलं. एकच पान घेतलेलं त्यांनी. काय एकच पान घेतलं होतं. एका पानाचं कसं मग काटे काय लावायची? नाही नाही, एक पान घेतलेलं आणि ते दुमडलेला मोठा पान घेतलेला. खालची खालची बाजू अशी वर केलेली. हां बरोबर. असंच. असं केलेलं होतं. असं केलेलं. त्या मुली खूप हुशार आहेत. सेम बरोबर असं त्याला काटा लावायचं. झाला त्या आता शाळेत गेल्यात म्हणून नाही तर आल्या असत्या. सकाळी जातात ना लवकर शाळेमध्ये आणि संध्याकाळी उशिरा येतात. येईपर्यंत मग त्यांना अंधार होतो. झाला त्याला आता काटा लावला का झाला. खोला. चला आपण ही करवंद काढूया तोपर्यंत. मस्त अशी हिरवीगार. ही बघा मस्त चिक लागतो ना हाताला. मोठी बारकी काढूया. मी बारकी जास्त बारकी आंबट नसणार. ह्याचे चटणीचे प्रकार ना आमच्याकडे खूप आवडतात. कुणाल आणि मी आम्ही दोघंजण भरपूर खातो. कुणालचे बाबा नाही जास्त खात. पण करवंदीचा घे काटा. बारीक तिथं असेल ना सुकलेला. कैरीची पण चटणी बनवूया आपण. जरा कैऱ्या लागला ना का तुम्हाला मी दाखवी ना कैरीची चटणी पण. काही ठिकाणी आंबे लागलेत ना. देवगड साईडला बघितले त्याचे आपण किती धरलेत ना आंबे. तिकडे झालेत तयार पण इथे आमच्या इथे नाही आहेत अजून काय. समुद्र किनारा लवकर होतो काय मोर. त्याला समुद्राचं खारं पाणी लागतं. अच्छा म्हणजे हवामानावरती असतं सगळं. हापूस आंब्याला समुद्र लागतो. कसली पण फुलले व करवंदे. बाप रे वा. सगळे सफेद सफेद फुलं किती छान दिसतात. आता थोडे दिवस असे दिसणार नाही हिरवगार. नंतरला काळी झाली का अजून छान दिसतील मग. अजून येतात बारीक बारीक. वरच्या साईडला पण आहेत पण वरती हात नाही पोचणार आपला. काढून नेली मोठी करवंद होती झाली. काढली आहेत पोरांनी. मुलं येतात ना. हे एवढी आहेत ना. आता त्या दिवशी आल्या मोठी होती. पोरांनी काढली. पुढे जाऊया का इकडेच काढूया. जाऊया पुढे कशाला नको जास्त ना आपल्याला. ते वर भेटतील ना. जरा थांब ना. तुला हवीत ना करवंद. मी करतो घे. त्याला वेळा वाकडा बघा खोला बनवला कुणालच्या बाबांनी. इकडे तिथे नको जा. नाही इथं आहेत ना. नको ती बारकी काढतेस तू. राहू दे ती जरा मोठी होते. मी मोठी काढतो. मोठी काढतो मी. ते तुला दाखवतो. चिक बघ कसा. हा बघा सफेद सफेद. इकडं जास्त करून तिकडे आहेत नाहीत. मला माहिती आहे. सगळं आता ना हिरवगार सगळं संपत चाललंय. सगळं असं भकास झालंय आता उन्हामुळे. कोयता कुठे ठेवला कोयता. पडला. आली मी घेऊन जा. मी आणते. भेटेल का तुला. शोधते मी ना. इथे पाण्याची इथे असेल. हां हा बघा कोयता. आहे तिथे नाही येत ना. करंदीला जाळीला फुलं किती आलेत बघ. तिकडे फळ नाही आलं अजून. ही बघा भरपूर झाली आहे. चटणी भरपूर बनेल. मस्त अशी हिरवीगार. हे थोडंसं शेण पण जमा केलं. चला आता जाऊया आपण घरी. कोयता ते रस्त्यावर ठेवलं मी. बघा फारसं काय लांब नाही आलं. आपल्या घराच्या बाजूला आहे ना रान. तिथे चालू होतं. तुम्हाला मी दाखवते. हे बघा ती बघा समोर दिसते टाकी आपली. हे आपल्या घराच्या बाजूचं रान. सगळं रानच आहे बाजूला. लांब नाही. वाटत पण नाही जाऊचं आणि जायची गरज पण नाही. असं जाऊया आता घरी. ऊन लय लागतंय.
करवंद की नाही धुवून वगैरे ठेवलेत, त्याला चीक भरपूर असतो ना त्याच्यामुळे. आणि सकाळी बघा तुम्हाला मी हळद दाखवली ना, हळद माझी मिक्सरला वाटायची बाकी आहे, कारण मिक्सरचं भांडं ना ओलं होतं ना, म्हणून जरा सुकायला ठेवलं आहे. सकाळी कुणाला पालकचे पराठे म्हणून दिले ना नाश्त्यामध्ये, त्याच्यामुळे मग ओला होता मिक्सर, तो धुवून ठेवला. तर चला जराशा मिरच्या काढून घेऊया, चटणीला आपल्याला लागणार आहेत ना मिरच्या. हे असं आपल्या घरच्या सगळ्या वस्तू असं ना खायला चांगलं वाटतं, मग ऑर्गॅनिक सगळं. काल ह्या मिरचीच्या रोपाला ना खत पाणी केलेलं आहे, चांगलं असं व्यवस्थित उकरून ठेवलं होतं. आणि त्याला थोडंसं शेणखत वगैरे असतं ना, म्हणजे शेण राख वगैरे सगळी टाकली. आता जितक्या गरजेच्या तितक्या मिरच्या काढते, एक 7-8 काढते, कारण करवंद बघा जास्त आहेत ना आपली. बस झालं इतक्या. आणि ते टॅमॅटो पण पिकलेले दिसत आहेत, ते पण म्हटलं काढूनच घेऊया. हे बघा कसे पडलेत. आता मला गळून पडतात ना, माहिती पण नाही पडत. 2 दिवसात पिकतात मग आपोआप. मग कच्चे असे काढून ठेवले ना. कुणालचे पण बाबा पण आले माझ्या मदतीला, मी एकटी थोडं होती. हा मिरच्यांच्या पेक्षा टॅमॅटोच भरपूर निघाले. परवा दिवशी पण काढले होते ना आपण. चांगले झाले आता. चला हे बघा, आता दुसरी पण भाजी आपली असेल, वांगी मिंगी तयार झालेली आहेत. आता बघू, जेव्हा गरज लागेल तेव्हा काढूया. काय ते रोज काय वांगीच खायचे, तेच ना, रोज थोडी कोण वांगी खातं. आणि इथे आता चटणी वाटायची तयारी. हा आपला खलबत्ता, त्यातच हळद कुठली होती सकाळी ना, त्याच्यामुळे मी धुवून नाही घेतलं आहे. हळद चांगली असते आपल्या शरीरासाठी. ही बघा आपली करवंद, हिरव्या मिरच्या आणि लसूण, हे सगळं आपल्याला हे टाकून चांगलं असं चेचून घेऊया आपण. त्यात टाकते मी आता चवीप्रमाणे मीठ थोडंसं कमी टाकते ना, तर परत खारट होईल. नंतर लागलं तर आपण वरून टाकू शकतो. आता पाणी न टाकता हे आपल्याला वाटून घ्यायचे. तर मी आता हे अशा प्रकारे सगळं चेचून घेते व्यवस्थित. आता याला एक 5 ते 7 मिनटं जातील ह्या चटणीला बनवायला. घरात ना आपल्या उजेड भरपूर ना खिडकीतनं. तर ही जी चटणी आहे ना, मिक्सरमध्ये पण मी वाटू शकली असती, पण चवीमध्ये बघा फरक पडतो. पाटा, खलबत्ता आणि मिक्सर, जमीन आसमानाचा फरक पडतो चवीमध्ये. आणि मला वाटतं कोणती पण चटणी असेल ना, अशी पाट्यावरती किंवा खलबत्त्यामध्ये वाटली का चव अजून वाढते. त्याच्यामुळे खलबत्त्यामध्ये मी वाटायला घेतली. तुम्हालाच खायचं ना, मग आम्हाला आवडते चटणी. आज कुणाला यायला उशीर होणार आहे, त्याचीच आम्ही वाट बघतोय. सगळं जेवण माझं करून झालं आहे, तुम्हाला मी दाखवते नंतरला. एक वेगळा पदार्थ केला आहे आज. काय केलं होतं बाहेर उन्हामध्ये? आत्ता बघा गेले होते, आता वाजलेत 1:15 झाला दुपारचा. आता काल मी एवढं बोलली की उन्हात नाही जायचं, पण ते ऐकत नाही. टोपी पण नाही घालत, छत्री पण घेत नाही, असंच असतं ते. आता मी तवा बघा ठेवला आहे गॅसवरती, त्याच्यात टाकले तेल आपलं गरम होते. तोपर्यंत तुम्हाला मी चटणी दाखवते. ही बघा आपली वाटलेली मस्त चटणी. आणि अशी जाडसर वाटायची, एकदम बारीक नाही करायची. एकदम बारीक केलं ना की सगळी चव निघून जाते. कोणती पण चटणी तुम्ही ना अशी जाडसर ठेवा बनवाल तेव्हा. आता बघा तेल झालं असेल गरम, त्यात आता आपण टाकूया आणि हलकीशी फक्त परतून घेऊया तेलामध्ये. चांगली अशी टेस्ट येते, कारण आपण मिरची आणि लसूण पण टाकले ना, त्याच्यामुळे. गॅस बंद केला आणि छान अशी आपली चटणी बघा तयार झाली. मस्त अशी रंग बघा किती छान आहे तो. आता मी ही काढून घेते. आली चटणी. आज ना कुणाला खूप लेट झालं यायला, त्याच्यामुळे मी त्यांना वाढलं जेवायला. आता मी माझं ताट तुम्हाला दाखवते. हे बघा आज ना पुलाव बनवला, कोशिंबीर, ही आपली भाकरी आणि ही बघा आपली चटणी करवंदाची. कुणाच्या गावाने बघा अजिबात घेतलेली नाही. आणि ती भजी ना रात्री बनवली होती थोडीशी, ती आता खात आहेत. जराशी बघायची ना खाऊन.
मला मात्र ही चटणी वगैरे ना खूप आवडते, माझ्या आवडीचं आहे भाकरी आणि चटणी. हे असं आजचं आपलं जेवण आहे बघा. चटणी बघा मी जास्त घेतली प्रमाण. 3 वाजले 3 सगळं बघा होता होता. अजून माझं एडिटिंग बाकी आहे. कुणालचे बाबा झोपले, कुणाल आता आंघोळ करून बाहेर आला, कारण तो आज गेला होता केस कापायला, त्याच्यामुळे आता त्याने आंघोळ केली. आणि तुम्हाला ना मी हळद दाखवते. मी विसरले तुम्हाला हळद दाखवायला, 1 मिनिट. तर हळदीचा रंग ना थोडासा मला असं वाटतंय काळसरसारखा आलेला. तुम्हाला मी दाखवते. मी पहिल्यांदाच केली हळद, त्याच्यामुळे मला माहिती नाही. ती वरती सालपट असतात ना, ती थोडीशी मी काढून टाकली होती, पण जास्त नाही काढली मी. मला वाटतं सालपट पण चांगले असतात, उगाच म्हटलं काढून नको टाकायला. तर आता ही अशी चाळून घेतली मी. 1 मिनिट, तर मी लाईट लावते. तर ही बघा, ही अशी मिक्सरमध्ये वाटून चाळून घेतलेली, आणि ही जाडसर राहिलेली ती. आता तुम्ही मला सांगा मी बरोबर केले का चूक केले ते, मला पण माहीत पडेल ना तुम्ही सांगितलं तर. सुगंध मात्र एकदम भारी येतो या, खूप मस्त सुगंध येतो. आता ही अशी पॅक करून ठेवते मी. बापरे, ह्या बघा 12 किती सुटला तो. हे बघा कसे कपडे वगैरे हलतात. दरवाजा राहतच नाही, नुसते दन दन नुसते आपटतात दरवाजे. तरी पुढच्या दरवाजाला मग अशा टेबल लावून ठेवला होता, त्याच्यामुळे राहायला. आता भरपूर असा वारा. तर चला मित्रमैत्रिणींनो, आता व्हिडिओ एंडिंग करायची वेळ आली. आजच्या चटणीचं तुम्हाला सांगते. चटणी खूप मस्त झाली होती. मी 2 घास मी जास्त खाल्ले. म्हणजे चटणी भाकरी असेल ना, माझ्या आवडीचं खाणं आहे ते. कुणाला पण खूप आवडतं, मला पण खूप आवडतं. त्याच्यामुळे असं अधेमध्ये मी बनवत जाते. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी आजची जरूर सांगा. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.